नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण एकदम घट्टसर असं दही कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये बघतोय। यामध्ये मी जी पद्धत दाखवली त्यामध्ये अगदी डेअरीसारखं एकदम घट्टसर दही बनवून तयार होतं। तर आता इथं अर्धा लिटर दुधापासून आपण दही बनवणार आहोत। तर दही बनवण्यासाठी इथं मी फुल क्रीम दूध वापरले म्हशीचं। तर हे बघा, इथं मी अर्धा लिटरची पिशवी घेतली आणि ती छान असं आपण दूध आता एकदम मंद गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे। आता जेव्हा तुम्ही दही बनवता तर दह्यासाठी जेव्हा दूध गरम करता तर ते हाय फ्लेमवरती कधीच गरम करायचं नाही आहे। जितकं मंद गॅसवर छान तुम्ही दूध उकळून घ्याल तितकं दहीसुद्धा तुमचं छान आणि घट्टसर होतं। त्यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात राहत नाही। तुम्ही जर गाईचं दूध घेतलं तर दह्यामध्ये वरती असं थोडंसं पिवळं पाणी राहतं आणि दहीसुद्धा पाहिजे तितकं घट्ट होत नाही। त्यामुळे कधीही जेव्हा तुम्ही दही बनवता तर म्हशीचं दूध वापरायचं। जरी फुल क्रीम नसलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो म्हशीचं दूध वापरा, म्हणजे दही छान घट्टसर तयार होतं। तर बघा, दुधाला छान उकळी आले। ह्याला आपण असं उकळवत वगैरे देत बसायची गरज नाही। एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा। तर दुधाला एक उकळी आली छान अशी, मी गॅस बंद करून घेते आणि हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। आता दूध थंड करायचं म्हणजे पूर्णपणे थंड करायचं नाही आहे, अगदी कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायचं। आता मी हे दूध एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतले। आता त्यामध्ये बोट घातल्यानंतर दूध कोमट भाजलं पाहिजे, पण हाताला चटका नाही लागला पाहिजे इतपत गरम असायला पाहिजे। आता यामध्ये आपण विरजण घालूया। आता विरजण घालण्यासाठी शक्यतो ताजं दही वापरायचं, म्हणजे त्याने ताक छान येतं आणि विरजणसुद्धा तेच चांगलं असतं। फार जास्त दिवसाचं नसावं। जर तुमचं विरजण जास्त दिवसाचं असेल तर दह्याला थोडासा आंबूस असा वास येतो आणि त्यामुळे दहीसुद्धा छान असं चवीला लागत नाही। तर आता इथं अर्धा लिटर दुधासाठी मी 1 चमचा विरजण घातले। जर तुम्हाला अजून थोडा आंबट आवडत असेल तर अजून अर्धा चमचा ॲड केला तरीसुद्धा चालेल। आणि रवीने याला छान असं फेस येईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण विरजण घातले ते सगळ्या दुधामध्ये एकसारखं मिक्स होईल। हे बघा, छान असा भांड्याला फेस आला आहे। आणि आता हे जे भांडं आहे तर ते बरेच जण मायक्रोवेव्हमध्ये ठेवतात किंवा तुम्ही उबदार ठिकाणी ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण सगळ्यांच्याच घरी ओव्हन असतो असं नाही आहे। तर त्यामुळे मी हा जो दही बनवण्याचा जो दुधाचा डबा आहे तर तो मी पिठाच्या डब्यामध्ये ठेवते। तुम्ही कोणत्याही प्रकारचा पिठाचा डबा घ्या, ज्वारी असो, गहू असो अथवा बाजरी असो। पिठाच्या डब्यामध्ये थोडीशी उष्णता असते आणि डबासुद्धा गरम असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जर तुम्ही हे दह्याचं भांडं ठेवलं तर दही अगदी छान आणि घट्टसर असं तयार होतं। म्हणजे मी तरी नेहमी असंच दही बनवते। आता माझ्याकडे पण ओव्हन नाही आहे तर मी असंच पिठाच्या डब्यामध्ये ठेवते, त्याने सुद्धा खूप छान दही तयार होतं। आणि हा डब्बा आपण रात्रभर असाच ठेवून देणार आहोत। मी गव्हाच्या पिठाच्या डब्यामध्ये हा डब्बा ठेवला आहे। आता दही बनवताना शक्यतो प्लास्टिकच्या भांड्याचा वापर करायचा नाही। स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं दुसरं कोणत्याही धातूचं भांडं तुम्ही इथं वापरू शकता। आणि हे बघा, मी भांडं तुम्हाला अगदी उलटं करून दाखवते तरीसुद्धा दही अजिबात इकडे सुद्धा होत नाही, म्हणजे ते किती घट्टसर झाले। आणि हा डबा मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवला नव्हता, डायरेक्ट पिठाच्या डब्यामधून काढून मी इथं दाखवते तुम्हाला। जर फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून घट्टसर हे दही तयार होतं। अगदी तुम्ही दही काढलं ते सुरीनं जरी कापलं तरीसुद्धा कापता येतं, इतकं घट्टसर दही तुमचं तयार होतं आहे। हे बघा, मी दाखवते तुम्हाला। आणि जेव्हा तुम्ही दही बनवता तर ते दही काढताना एका बाजूने काढायचं। जर सगळंच दही तुम्ही फोडलं तर ते दही पातळ होतं आणि जास्त वेळ टिकतसुद्धा नाही। जर तुम्ही असं एका बाजूने दही फोडलं तर ते अजिबात पातळ होत नाही, एकदम घट्टसर राहतं आणि त्याची चवसुद्धा बदलत नाही। जर तुम्ही सगळं दही फोडलं तर ते पातळ झाल्यानंतर थोडंसं आंबट होतं आणि त्याला एक आंबूस असा वाससुद्धा लागतो। तर हे बघा, मी इथं तुम्हाला सुरीने कापून दाखवते की किती घट्टसर दही आपलं तयार झालं आहे। चवीला तर खूप छान लागतं आणि तुम्ही या अशा पद्धतीनं दही बनवून बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा कधीच मार्केटमधून बाहेरून दही विकत आणणार नाही। अशा पद्धतीने जर दही बनवलं तर दहीसुद्धा छान होतं आणि पद्धतसुद्धा खूप सोपी आहे। आणि हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं दही तयार झालं आहे। आणि हा जो डबा आहे तर तुम्ही आता हा डबा फ्रीजमध्ये ठेवू शकता। जर तुम्ही असंच वरती ठेवलं तर दही थोडंसं आंबट होतं। आणि अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हे घट्टसर दही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा आवडेल आणि या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला अगदी मार्केटमधून दही विकत आणायची अजिबात गरजसुद्धा लागणार नाही। रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशाच खूप साऱ्या आणि छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी मधुशाच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीबरोबर। तोपर्यंत धन्यवाद।